कोकण पदवीधरसाठी बुधवारी मतदान होणार आहे, मात्र निवडणूक यंत्रणा त्यासाठी सज्ज झाली असली तरी महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी लढत पाहायला मिळते. कोकण पदवीधर मतदारसंघामधील निवडणूक बुधवारी होत असून यासाठी कोकणामधील निवडणूक यंत्रणा आता सज्ज झाली आहे. 223,222 नोंदणीकृत मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झालेली आहे. महाविकास आघाडीतून रमेश कीर तर महायुतीमधून निरंजन डावखरे निवडणूक रिंगणात आहेत.